till I get up. Time is barely. नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण सगळ्याच जे हाऊसवाईफ असतो ना, तर त्यांची सकाळी सकाळी खूप जास्त धावपळ असते. कारण सकाळी कसं असतं ना, ऑफिसला जाणाऱ्यांची वेगळी गडबड असते. त्यांचा नाश्ता, त्यांचा टिफिन, परत मुलांना शाळेत जायचं असतं, त्यांचं अंघोळ, युनिफॉर्म, त्यांचे टिफिन, हे सगळ्या गोष्टी आपल्याला, आपले स्वयंपाक, आपली सकाळची झाडणे पुसणे सगळं आवरून आपल्याला हे सुद्धा करावं लागतं. तर अशी सकाळी सगळ्यांची धावपळ ही वेगळी वेगळी असू शकते, पण आपण ही थोडीशी धावपळ जर कमी करण्याचा प्रयत्न केला तर मग त्यासाठी आपल्याला थोडीफार तयारी ही संध्याकाळीच करून ठेवावं लागेल, म्हणजे आपल्याला जेणेकरून सकाळी आपली धावपळ होणार नाही. तर या व्हिडिओमध्ये मी सकाळी धावपळ होऊ नये म्हणून रात्री काय काय तयारी करून ठेवते तेच या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर मी रात्री कितीही थकलेली असो, पार्लरमध्ये कितीही क्लायंट झालेले असो आणि जेवणाला कितीही उशीर झाला असेल तरीसुद्धा कधीही मी किचन ओटा पुसायचा कधीच राहू देत नाही. किचन ओटा मी पूर्ण क्लीन करते. त्याच्यावरचे पूर्ण ज्या गोष्टी असतात, तेलाचे भांडे, तुपाचे भांडे आणि गॅस शेगडी, परत किचन ओट्याची वरची टाईल्स, हे सगळं मी रातच्या रात्री क्लीन करते, म्हणजे जेणेकरून आपल्याला सकाळी उठल्यावर एकदम फ्रेश आणि प्रसन्न असं किचन पाहायला मिळतं. कारण रात्री जर आपण किचन ओटा क्लीन नाही केला तर मग आपल्याला सकाळी तो करावा लागतो आणि सकाळी उठल्या उठल्या खूप धावपळ असते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि जर समजा आपण क्लीन न करताच त्याच्यावर एखाद्या वेळेला स्वयंपाक केलाही, पण तो रात्रीच्या जितका आपल्याला वेळ रात्री क्लीन करायला लागणार असतो त्याच्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला तो सकाळी क्लीन करायला लागतो. त्याच्यामुळे आपण वेळेवरच तो क्लीन केला तर आपल्यालाही छान वाटतं. आणि म्हणतात ना की किचन जर आपलं क्लीन असलं तर अन्नपूर्णाही प्रसन्न असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीचे जे भांडे असतात ना, ते मी रात्रीच धुवून टाकते, कारण सकाळी असंही ते मलाच धुवायचे असतात आणि मग जास्त भांडे वाढले की ते पुन्हा जास्त लोड आपल्या स्वतःवरच येतो. म्हणून शक्यतो मी रात्रीची भांडे ही रात्रीच धुते. असं आपलं हे भांडी धुवून परत बेसिंग आणि गॅस ओटा पूर्ण जर क्लीन असला ना, तर आपल्याला सकाळी उठल्यावर त्याच्यावर स्वयंपाक करायला, चहा बनवायलाही प्रसन्न वाटतं आणि आपण बाकीची कामंही अति उत्साहाने करतो. भांडे घासून झाल्यानंतर जी आपली घासणी असते ना, ती पण मी मोकळ्या पाण्यामध्ये अशी व्यवस्थित स्वच्छ करून घेते आणि ती अशी नळाजवळ टांगून देते, कारण साबणावर ठेवली ना तर तिचं वेगळा मग साबण ओला होतो. आणि दुसरी जी घासणी आहे तिच्याने हे सिंक पण मी लगेच क्लीन करून घेते. जेव्हा केव्हा आपण भांडे धुतो तेव्हा प्रत्येक वेळेला शेवटचं भांडं समजून आपण सिंकसुद्धा असं क्लीन केलं पाहिजे. आता जेवणं झाल्यानंतर माठ हा खाली झालेलाच असतो, तर मग मी माठसुद्धा रात्रीच भरून ठेवते, जेणेकरून त्याचं पाणी रात्रभरामध्ये मस्त थंड होऊन जातं. कारण मी रात्री माठ धुवत नाही, सकाळी जेव्हा थोडा खाली होतो तेव्हा माठ धुत असते. सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण टिफिन करायला घेतो तर आपण फ्रीज उघडून विचार करायला लागतो की ही भाजी करू की ती भाजी करू. तर मग रात्रीच आपण जर असं विचार करून ठेवला आणि थोडीफार तयारी जर भाजीची करून ठेवली, तर मी कापायचं नाही म्हणत आहे, भाज्या रात्री चिरून ठेवणं तर त्याच्यामधले विटॅमिन्स कमी होऊन जातात. कापून वगैरे नाही ठेवायची, पण कमीत कमी आपण वरती काढून ठेवू शकतो की सकाळी मला ही भाजी करायची. आता हे पहा, इकडं मी हे मटकी भिजवायला टाकली होती, तिला छान असे मोड आलेले आहेत. ही उसळ मी करणार आहे आणि तिकडं कांद्याची पात आणि टमाट्याची चटणी असं मी भाजी सकाळी करणार आहे. आणखीन ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की मी आमचे जे 3 रूम आहेत ना, तर ते पूर्ण घर काण्याकोपऱ्यामध्ये अगदी पूर्ण क्लीन करते. कारण मग काय होतं की सकाळी जेव्हा आपण उठतो आधीच आपल्याला कामाची घाई असते आणि आपल्याला सकाळी उठल्या उठल्या घरं पण झाडायची असतात, तर त्यावेळेला आपलं एवढं काण्याकोपऱ्यामधलं घर झाडायची गरज पडत नाही. आपण अगदी फास्ट वरच्या हलक्या हाताने आपण घर झाडलं तरी आपलं काम होऊन जातं. संध्याकाळी तसं मी बेडशीट वगैरे सगळं नीट केलेलंच असतं, पण तरी मुलं त्याच्यावर लोळतात, खेळतात आणि पुन्हा ते अस्ताव्यस्त होतं. त्यामुळे मी झोपण्याआधी ते सुद्धा व्यवस्थित करून घेते. आणि बेडरूममध्ये पण थोडेफार कपडे वगैरे पडलेले असतात, त्यांनी चेंज केलेले वगैरे काहीतरी थोडंफार असलं तर ते सुद्धा मी आधी रात्रीच व्यवस्थित ठेवून देते जागेवर आणि ते सुद्धा बेडशीट वगैरे व्यवस्थित आवरून घेते. कारण मग उठल्यानंतर आपल्याला हे सगळ्या गोष्टी करायची गरज पडत नाही, कारण आपल्याला उठल्यानंतर बाकीचे कामंसुद्धा असतात. हे सगळं झाल्यानंतर मी एक कापड घेऊन किचनसुद्धा पुसून घेते, कारण किचनमध्ये आपण भांडे वगैरे धुतलेले असतात, थोडेफार पाणी वगैरे उडलेलं असतं, आपले पाय उमटलेले असतात, स्वयंपाक झालेला असतो, तर त्याच्यामुळे मी असं किचन पुसून घेते, जेणेकरून सकाळी उठल्यावर आपल्याला फ्रेश वाटतं. तुम्ही पण बघू शकताय की किती क्लीन आणि स्वच्छ असं किचन आता झालेलं आहे. आणि हे टिफिनसुद्धा मी काय करते की रात्रीच असे बाजूला काढून ठेवते ते शोधून, कारण सकाळी आपली धावपळ पण असते आणि त्यातल्या त्यात ते शोधावे लागतात आणि आवाज वेगळा होतो. त्याच्यानंतर गॅस ओटा पुसण्याचं कापड आणि किचन पुसण्याचं कापड, हे दोघी कापड मी रात्रीच साबण लावून स्वच्छ पाण्याने धुवून टाकते, कारण आपण जर तसंच पडू दिलं तर त्याचा कुबट वास येतो.
म्हणून रात्रीच जर धुवून ठेवलं तर सकाळपर्यंत ते स्वच्छ सुकूनही जातात आणि आपला सकाळचा वेळ देखील वाचतो. म्हणून मी हे असं करते. म्हणून मी असे रात्रीच काढून ठेवते. त्याच्यानंतर सकाळी सकाळी उठल्यावर ते बकेट भरायची, मग ते पाणी गरम करायला लावायचं. त्याच्यापेक्षा मी बकेटसुद्धाही रात्रीच भरून ठेवते, म्हणजे लगेच तिच्यात सकाळी हीटर लावलं की म्हणजे बटन दाबलं की लगेच पाणी गरम होतं. आणि हे पॅसेजमधलं जे बेसिंग आहे ना, तर ते दिवसभरामध्ये खूप जास्त खराब होऊन गेलेलं असतं. कारण माझं पार्लर पण इथंच आहे या रूममध्ये आणि तिथून पण ते सगळं फेशियलचे वगैरे सगळे हात हे झालेले असतात, तिथं लागलेले असतात, पाणी फेकलेलं असतं. तर तर ते खूप खराब होऊन जातं. म्हणून मग मी हे सुद्धा रात्रीच असं फिनाईल टाकून क्लीन करून घेते, म्हणजे जेणेकरून सकाळी आपण जेव्हा ब्रश करायला लागतो तेव्हा पण ते थोडं फ्रेश वाटतं. आणि त्याच्यानंतर माझी सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात आवडती ड्युटी ही आहे की माझ्या मुलांना ना लहानपणापासून त्यांना अंगाई म्हणून मग झोपण्याची सवय आहे, तर त्यांना ही अशी मी एक अंगाई म्हणते आणि त्याच्यानंतर मग ते झोपतात.